नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजचा व्हिडिओ हा मासे प्रेमींसाठी होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी हलवा फिश फ्राय कसा करायचा ते दाखवलेलं आहे। परफेक्ट एकदम रेसिपी आहे। याचं आवरण बघू शकता तुम्ही, कुठेही निघालेलं नाही आहे। सुरमई, हलवा असे मासे आपण नेहमी फ्राय करण्यासाठी घरी आणतो आणि ते जर परफेक्ट फ्राय केले तरच त्यांची खाण्याची जी मजा आहे ना ती आपल्याला येते। तर परफेक्ट असा हा मासा आपण फ्राय कसा करायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। त्याचं बघू शकता तुम्ही, ह्या माशाचं कोटिंग कुठेही निघालेलं नाही आहे। परफेक्ट असा हा मासा फ्राय झालेला आहे। फिश फ्राय करण्याच्या काही स्टेप आहेत, तर त्या स्टेप जर तुम्ही लक्षात घेतल्या तर तुमचा पण फिश फ्रायची जी ही रेसिपी आहे ती परफेक्ट होणार आहे। मस्त असा फिश फ्राय झालेला आहे, बघू शकता तुम्ही। आपण असे महागडे मासे आणतो घरी फिश फ्राय करण्यासाठी आणि ते जर परफेक्ट फ्राय झाले ना तरच त्याची खाण्याची मजा आपल्याला येते। बघू शकता एकदम मस्त असा हा फिश फ्राय झालेला आहे। रेसिपी एकदम सोपी आहे, जर लक्षात घेतली तर एकदम सोपी आहे ही रेसिपी। याच्यामध्ये असं खूप वेगळं असं किंवा खूप मोठं असं काहीच नाही आहे, एकदम सिंपल अशी ही रेसिपी आहे। पण जर स्टेप बाय स्टेप केली तरच ही रेसिपी परफेक्ट होणार आहे। तर मस्त असा हा फिश फ्राय झालेला आहे, तर तो कसा करायचा ते आता आपण बघूया। तर हे बघा, इथं मी हलवा मासा घेतलेला आहे। जवळजवळ हा 300 ग्राम हलवा मासा आहे। तर तो आणल्यानंतर, बाजारातून आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं 2 ते 3 वेळा पाण्याने आणि त्याचं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे। तसं मी केलेलं आहे आणि नंतर मग याला मी अर्धा चमचा मीठ लावलेलं आहे। इथं मी सेंधव मीठ वापरलं, तुम्ही तुमचं घरगुती मीठ वापरू शकता। 1 मोठा चमचा मी इथं कोकमाचा रस म्हणजे आगळ वापरलेला आहे। तुम्ही याच्याऐवजी लिंबाचा रस वापरू शकता। तुम्हाला आंबटपणा किती पाहिजे याप्रमाणे तुम्हाला हा कोकमाचा रस किंवा लिंबाचा रस घ्यायचा आहे। तर आता ह्या माशाला हे मीठ आणि हे कोकमाचा रस म्हणजे आगळ हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे। हे बघा, हे माशांना मीठ आणि आगळ जो आंबटपणा आहे तो पहिला आधी व्यवस्थित लावून घ्यायचा आहे। असं केल्याने याची जी माशाची टेस्ट आहे ती आपल्याला परफेक्ट भेटणार आहे। तर असं हे याला मीठ आणि आगळाने मॅरिनेट करून घ्यायचं आणि एक 10 मिनटं तसंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून हे मीठ आहे ते माशामध्ये व्यवस्थित मुरतं। तर मीठ आणि आगळ मी लावून हे मासे 10 मिनटासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून दिलेले आहेत। परफेक्ट सगळ्या माशांना व्यवस्थित लावून घेतलं आणि 10 मिनटासाठी मॅरिनेट करण्यासाठी यांना असंच ठेवून दिलेलं आहे। ही स्टेप फार महत्त्वाची आहे, त्यानेच टेस्ट आपल्या माशाची खूप छान येणार आहे। आता पुढची तयारी बघूया। तर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 10-12 मी छोटे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत खलबत्त्यामध्ये आणि मी याला कुटून घेणार आहे। तुम्ही म्हणाल इथं आलं लसूणची पेस्ट का नाही वापरली, तर आलं लसूणच्या पेस्टपेक्षा तुम्ही जर असे खलबत्त्यामध्ये हे आलं आणि लसूण कुटून घेतलं आणि ते जर फिश फ्रायला वापरलं तर त्या फिश फ्रायची टेस्ट आहे ना ती खूप छान येते। 10 मिनटं झालेली आहेत। आता यांना मसाले लावायचे आहेत। तर 2 चमचे मी इथं माझा मालवणी फिश फ्राय मसाला किंवा फिश मसाला आहे तो वापरलेला आहे। अर्धा चमचा मी इथं बेडगी मिरची पावडर वापरली आहे कलरसाठी। अगदी पाव चमचापेक्षा कमी मी इथं हळद वापरलेली आहे आणि मगाशी कुटून ठेवलेली आलं लसूणची पेस्ट इथं वापरलेली आहे। मिक्सरच्या आलं लसूणच्या पेस्टपेक्षा अशी कुटून खलबत्त्यामध्ये जी कुटलेली आलं लसूणची पेस्ट जर वापरली ना तर खूप चांगली टेस्ट येते। थोडीशी हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता मी हे सगळं माशांना लावून घेणार आहे। तुम्ही इथं थोडीशी धणा जिरा पावडर पण घालू शकता, पण मी माझा घरगुती जो मालवणी फिशचा मसाला वापरलेला आहे तर त्याच्यामध्ये धणे आणि हळद असतातच, त्याच्यामुळे मी ते एक्स्ट्रा इथं वापरलेलं नाही आहे। आता मी काय केलेलं आहे की फिश बाजूला केलेले आहे आणि फिशला जे पाणी सुटलं किंवा थोडा जो आगळ वगैरे आहे तर त्याचा जो ओलसरपणा आहे तर त्याच्यामध्येच मी हा मसाला एकत्र करून घेतलेला आहे आणि नंतर मग हा मसाला मी ही मसाल्याची पेस्ट जी आहे ती प्रत्येक फिशला मी अशी लावून घेतलेली आहे। हे बघा, प्रत्येक फिशला ही पेस्ट आहे ती लावून घ्यायची, हाताने मस्त अशी चोळून घ्यायची, म्हणजे हा मसाला जो आहे तो छान अगदी या माशाला चिटकून राहतो। पेस्ट मात्र पातळ करायची नाही आहे। अगदीच तुम्हाला जर ही पेस्ट घट्ट वाटली, मसाला कोरडा वाटला तर 1-2 चमचे तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता। तर प्रत्येक माशाला मी अशी पेस्ट लावून घेतलेली आहे। अशी पेस्ट लावल्यामुळेच हा मासा जो आहे तो त्याची टेस्ट आहे ना ती खाताना खूप चांगली लागते। परफेक्ट अगदी मासे आपले मॅरिनेट होतात। तर प्रत्येक माशाला ही मस्त अशी मी सगळी पेस्ट लावून घेतलेली आहे। मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। तर प्रत्येक माशाला ही अशी पेस्ट लावून मी घेतलेली आहे, बघू शकता एकदम परफेक्ट झालेली आहे। सगळ्या माशांना छान अशी पेस्ट लागलेली आहे। पेस्ट मात्र सेल ठेवायची नाही आहे, नाहीतर त्याचं आवरण आपण जेव्हा फ्राय करतो तेव्हा निघून जातं। तर अर्धा कप मी इथं रवा घेतलेला आहे। कोटिंगची तयारी करूया।
आणि त्याच्या निम्मे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाने कुरकुरीतपणा छान येतो. अगदी अर्धा चमचा मी याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्ही इथं फिश फ्राय मसाला जो बाजारामध्ये विकत मिळतो तो पण इथं घालू शकता. आणि हे सगळं मी छान अगदी एकत्र करून घेतलेलं आहे. इथं कुठलाही चिरोटी रवा वगैरे वापरायचा नाही आहे. नॉर्मल जो आपण शिरा करण्याचा जो रवा असतो मीडियम साईजचा तोच वापरायचा आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक जो मासा आहे तो व्यवस्थित घोळवून घ्यायचा आहे. हे बघा, मी दाखवल्याप्रमाणे याच्यामध्ये प्रत्येक जो माशाचा पीस आहे तो आपल्याला घोळवून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्याला अगदी बाहेरचं कोटिंग आहे ते आपल्याला करून घ्यायचं आहे. हाताने थोडं दाबून घ्यायचं आहे म्हणजे छान अगदी ते त्याला चिटकून राहतं मसाल्याला. रवा वापरला आहे, तांदळाचं पीठ वापरलं आहे, त्याच्यामुळे मस्त असं बाहेरचं आवरण आहे ते आपलं छान अगदी क्रिस्पी होणार आहे. आणि सगळ्या बाजूने मी हे मस्त असं कोट करून घेतलेलं आहे. छान अगदी लावून घेतलेलं आहे. परफेक्ट व्यवस्थित दाबून घ्यायचं म्हणजे छान अगदी चिटकून राहतं त्याला. हे बघा, परफेक्ट अगदी कोट झालेला आहे रव्यामध्ये हा मासा. तर मी एका प्लेटमध्ये हा ठेवून घेतलेला आहे. आणि अशाच प्रकारे मी सगळ्या माशांना हा रवा आणि तांदळाचं पीठ आहे ते लावून घेतलेलं व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि त्याला छान अगदी सगळ्या बाजूने छान अगदी हे रवा आणि तांदळाचं पीठ आहे ते लावून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे मी सगळ्या माशांना हे लावून घेतलेलं आहे. हे बघा, आता ह्या स्टेपला तुम्ही हे मासे फ्रीजमध्ये पण स्टोअर करून ठेवू शकता. एका एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही हे फ्रीझरमध्ये पण ठेवू शकता. फ्रीझरमध्ये हे आरामात 8-1 दिवस राहतात. आता फिश फ्राय करण्याची वेळ आलेली आहे. तर तवा गरम केलेला आहे, तेल घातलेलं आहे. तेल थोडं जास्त घ्यायचं आहे. तर जवळजवळ मी अर्धा कप इथं तेल घातलेलं आहे. हा मी इथं लोखंडी तवा वापरते म्हणून मी तेल सगळीकडे पसरवून घेतलेलं आहे. नॉनस्टिकचा जर तवा वापरत असाल तर असं तेल वगैरे पसरवून घेण्याची काही गरज लागणार नाही. तर सगळीकडे मी असं तेल पसरवून घेतलेलं आहे. तेल तापवून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवायची आहे. नंतरच आपल्याला फिश फ्राय करायला सोडायचे आहेत. तर गॅसची फ्लेम मी मीडियम टू स्लो ठेवलेली आहे आणि एक एक फिश मी तव्यावर ठेवलेला आहे. हे बघा, तर फिश फ्राय करताना अजिबात गॅसची फ्लेम ही फुल ठेवायची नाही आहे. मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवरच आपल्याला हे फिश आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. सगळ्या बाजूने मी तेल पसरवून घेतलं आणि 5 मिनटानंतर मी यांना टर्न केलेलं आहे. फिश फ्राय करताना ते सारखे अलटवत पलटवत राहायचे नाही आहेत. एक बाजू 5 मिनटासाठी मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायची आणि नंतरच ती पूर्ण भाजून झाल्यानंतरच आपल्याला याला टर्न करायचं आहे. हे बघा, आणि दुसरी बाजू पण अगदी 5 मिनटासाठी मी मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर व्यवस्थित अगदी हे भाजेपर्यंत ठेवलेली आहे. आणि बघा, दुसरी बाजू पण मी टर्न करून दाखवते. दुसरी बाजू पण आपली छान अगदी भाजून झालेली आहे. इथं दुसरी बाजू भाजताना गरज लागली तर थोडंसं तेल आपल्याला सोडायचं आहे. आणि हे पण मी पलटवून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, कुठंही माशाचं आवरण वगैरे निघालेलं नाही आहे. मस्त अगदी आपले हे फिश फ्राय झालेले आहेत, एकदम परफेक्ट. तर स्लो गॅस फ्लेमवरच आपल्याला हे फिश फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता, जास्त अलटवत पलटवत राहायचे नाही आहेत. एक एक बाजू व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आणि मस्त असा आपला फिश फ्राय झालेला आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही सगळ्या प्रकारचे फिश आहेत ते फ्राय करून घेऊ शकता. अगदी सुरमई, हलवा, बांगडा, तुमचा जो कुठलाही फिश असेल तर ह्याच प्रोसेसने तुम्ही परफेक्ट असा फ्राय करून घेऊ शकता. मस्त एकदम चविष्ट असा तुमचा फिश फ्राय तयार होणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, शेअर करा. थँक्यू.